जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील ओझर या गावातील ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे। या गावात गटारी नाहीत, त्यामुळे सर्व सांडपाणी रस्त्यावर येऊन सर्वत्र घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे। गावात जी शौचालयाची कामे करण्यात आली आहे, ती देखील निकृष्ट दर्जाची असून अपूर्ण अवस्थेत आहेत। तरी देखील जामनेर पंचायत समिती BDO हे या शौचालयांची पाहणी करायला आले असता काम अपूर्ण स्थितीत असून देखील त्यांनी संबंधित ठेकेदाराला त्याच्या कामाचे पूर्ण बिल पास करून दिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे। दोन पोर मारे लखव्याचे जेलमध्ये त्यांचा बाप लखव्यात नाही, 8-9 वर्ष झाले तर त्यांनी फार्म कार्ड ते सुद्धा मला देऊन निघाले लोक। हा जे गहू सुद्धा देत आणि कंट्रोल मध्ये जावात हा, आणि काय बाप आपला सांगू तुम्हाला, हे तर नुसतं पगार सुद्धा चालू करताना त्या लखव्याच्या माणसाचा सुद्धा पगार चालू करून राहिले, जरा जरा लेकडं मी पोसून राहिले, कशी पोसत अशी सांग बरं। 8 लोकांचं घटलंय आमच्या आलं, दोघी पोर मारे जेलमध्ये येते, नाशिकच्या जेलमध्ये आहे, आणि काही गावातले लोक माझ्याकडे काय फिरून पाहिलाय, निस पगार सुद्धा त्या म्हाताऱ्याचा चालू करून राहिले, तर माया कुठे आहे? आजारी तर पडतो सरे बा, एवढं एवढं पाणी तुमचं आमच्या दारा पुढे आजारी पडलो, दादा दवाखाना बी गरीब लोक कोण होत नाही सिद्ध घरावर काही नाही, तर ते आमचा दवाखाना कुठे होणार आहे? हाच पापलं आम्हाले कोणी पाहत नाही इकडे, सरपंच निसतं हाव हाव म्हणता फक्त, बस दुसरं काहीच नाही, हाव फक्त निवडून आणा बोले तुम्ही, हाव निवडून आले की गरीबाले पाहता का पाहता, गरीबाकडे काहीच पाहता नाही, काहीच पाहता नाही गरीबाकडे, गरीब लागत आहे बाय, आजारी पडत आहे, सगळं पाणी तुंबलेलं आहे खराब इथं, तर त्याची योजना अजून केलेली नाही, नाले नाही काय नाही, इथं आमच्या गावाच्या ह्या बाईला लागलं, या घरासमोरच्या गड्ड्यात पाय पडून इथं पडलेले आहे, तिच्या पाय लागलेलं आहे, तरी योजना कोणच्या केली नाही, हे बा कशी घाण आहे, बस आमच्या इथं बातमून नाही काय नाही,
आणि आमचे घर दारे इकडे पडलेले उन्हात, आणि आंघोळीचे बाथरूम नाही, काही नाही, मच्छर इकडे समद पडलेले. आम्हाला तरच आहे म्हणा, हे मच्छर आचर आहे तर कधी जागा नाही आम्हाला, बरोबर या जायला सोय नाही, काय नाही, कधी आम्हाला तरच आहे यांच्यावाला. हे बरोबर आम्हाला सोय आहे करून द्या, जागा मिळा बरोबर, रस्ता गली मच्छराची ह्या जी अडचण आहे ते आमच्यापासून दूर करा, आम्हाला चांगलं द्या रस्ता. शौचालयाची इथली व्यवस्था आहे की एकदम म्हणजे महिलांना रस्त्यावर शौचालयच बसावं लागतं, त्याच माशा मुलांच्या जेवणावर कुठे कुठे बसून जातात. मुलं जर आजारी पडले तर याला जबाबदार कोण राहील? आज जर आजारी पडला तर 4-5 हजार रुपये प्रायव्हेटमध्ये दवाखान्यात घेतात. आणि कसं आता प्रशासन याच्याकडे हलगर्जीपणा करतात. आणि हे सांगितलं, आणि हे लोक काय 100-150 रुपये रोजाने काम करतात, यांच्याकडून कुठून येणार आहे? आज हे जर बाजार करते नि घरचे लोक बघते नि की हे आजारपणा लावते नि. आम्ही एवढे कैफेत करून ग्रामपंचायत मध्ये काहीच तक्रार करत घेत नाही, कानावर काहीच घेत नाही. हो काय म्हणतात की हो आम्ही करेन, आणि हो आता करू आम्ही पुढे करू असंच म्हणतात, पण एकही गोष्ट कानावर घेत नाहीत. आता ह्या बोगस संडाशी आल्या, काहीच कामाची नाही ती, असं एक लाज जरी टाकली लहान मुलाने तर लगेच पडून जातात. काय कामाचे धोरणगंधी कोणाला येईन? आम्हालाच येईन. आज आम्ही आज घरी आहेत का नाही, माणसं भिक्षुकाला जातात, किती त्रास होतात. आज भिक्षुक लोकांना किती मारहाण चालू आहेत, काय करणार आहे बाया काय लेकरांना पुरवणार आहेत की दवाखाना करणार आहेत की घरचा प्रपंच करणार आहेत? आम्ही एवढी प्रशासनाला हे केली तरी त्याचा नाईलाज आहेत. तर आमची जर हे नाही जर झाली, मागणी नाही झाली, तर आम्ही पुढचं पाऊल उचलू, आणि जे आम्हाला जे वाटेल ते करू आम्ही. हे एवढी आमची विनंती आहे, आणि आम्हाला कळकळीची विनंती त्यांना की आम्हाला संडास बाथरूम नाल्या आणि हे डास मच्छर आमची, आणि पाण्याची व्यवस्था कशी झाली, पाणी उन्हाळ्यामध्ये 15-20 दिवसाला येतं. हां, आणि हापसणीवर इथल्या घाणघाण बाया शिवाय देतात, एकमेकाला मारतात, भांडणं पोलीस स्टेशनमध्ये जातात की जे मोठे बुजुर्ग लोक आले की दाबतात आणि बाया बसतात. याला काय अर्थ आहेत? कोणाचं नाव चाललंय ग्राम म्हणजे यांना? एवढी जरी आपल्या जीवाची जर नाराजी नाही बघायची असेल तर हे गाव सुधरा आणि त्यांनी चांगलं राहा, कारण लोकांना याचा किती त्रास होतोय एवढं काही कळत नाही का यांना? की जर हे जर आजारी पडलं तर कोणाचं ग्रामपंचायत म्हणलं की ओझरचं ग्रामपंचायत. आपल्या नावाचं कधी रेकॉर्डिंग नाही खराब केलं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, असं यांनी वागायला पाहिजे. पण हे प्रशासनाचं काहीच ऐकत नाही, आमचं आम्ही इथलं बोलून तरी काहीच ऐकत नाही. आता जर आम्हाला जर जे पटलं ह्यांनी जर नाही ऐकलं तर आम्ही पुढचं पाऊल उचलणार आहे. आता ही बाया इथे ते पाणी ते वाव शेत दिसतंय, तेथे शेतामध्ये बाया शौचालयच बसतात. माणूस जर आला तर घाणेरड्या शिवाय देतात. बाया काय करणार आहेत? महिन्याला एक मीटिंग होते, ते पण मीटिंगची तारीख बदलवतात, किंवा काही लगेच ग्रामसेवक होतात ना लगेच त्याची मीटिंग बदलवतात. काय फायदा याला? जर एवढ्याच तुम्हाला काही नाही तर आम्ही असं पाऊल उचलणार आहे की त्यांना कधीच हे होणार नाही. माझी एवढी कळकळीची विनंती त्यांना की बस एवढं माझं 2 शब्द बोलते आणि संपवते. जय हिंद. नगर ओझर खुर्द ग्रामपंचायत ओझर बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य वार्ड क्रमांक 3. मी ग्रामपंचायत सदस्य असून मी वेळोवेळी गावातल्या ज्या समस्या आहे, ज्या नागरिकांनी सांगितलेल्या समस्या आहे, याची दखल घेऊन माननीय गरमशोक साहेब आणि माननीय सरपंचाध्यक्ष आनंद गणपत पाटील यांना वेळोवेळी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला, सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ज्यांच्या मनमानी कारभार चालवलेला आहे, त्यांनी 5-4 वर्षामध्ये आजपर्यंत एकही मासिक मीटिंग घेतली नाही किंवा ग्रामसभासुद्धा झालेली नाही. आणि ग्रामसभा जर घेतली तर त्यांनी एखाद्या ग्रामपंचायत सदस्याला हिशोब मागितल्यावर किंवा ग्रामपंचायतचे काही डॉक्युमेंट मागितल्यावर ते ग्रामपंचायत सदस्याच्या कॉलर येऊन पडतात. माझी 2 ऑक्टोंबरला ग्रामसभा झाली, 2 ऑक्टोंबर 2017 या रोजी ग्रामसभा झाली, त्या दिवशी मी माननीय ग्रामसेवक बंशीलाल रूपा चव्हाण यांना किर्द बुक नमुना नंबर 5 मागितला असता त्यांनी माझा कॉलर पकडून मला मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी हा पेपर माझ्याकडे आजही उपस्थित आहे. 2 ऑक्टोंबर 2017 तर अशा प्रकारे आमच्या गोरगरिबाचा फायदा घेण्यात येतो आहे. आणि प्रशासन ग्रामसेवक म्हणतो माझे मोठे हात आहे, मी काही करू शकतो, मग जी जो प्रशासनाचा एक दूर फायदा घेतो आहे त्याचबद्दल मी त्याच्यावर RTI टाकले होते. ऐकतो का माझे न्यायालयीन वाचवलो आहे, RTI टाकले असता मी राज्य माहिती ऐकतो. नळ पाणी पुरवठा ग्रामपंचायत योजना, इंदिरा आवास योजना, ग्रामसेवक बंशीलाल रूपा चव्हाण यांचं हालचाल रजिस्टर योजना,
ग्रामीण झालेल्या खर्चा बाबतीत माहिती, प्रशासकीय सुसूत्रता, ग्रामपंचायतच्या घरपट्टी लोकसभेबाबत, चौदायुक्त कामाची माहिती, चौदायुक्त आयोगाबद्दल निधीची योजनेबद्दल माहिती, चौदायुक्त आयोग निधीबाबद्दल हे मी फर्स्ट अपील ग्रामसेवकने माझे हे RTI स्वीकारले नाही, तरी मला हे RTI पंचायत समिती थ्रू टपालमध्ये टाकावं लागले. मग ग्रामसेवक माहिती अधिकाराचा अपिली अधिकारी असून त्यांनी माझे माहिती अधिकार का स्वीकारले नाही याच्याबद्दल मी माननीय BDO साहेब जोशी सर आणि आपले इंग्रज सरांना मी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. आणि आताही मी आमचे विस्तार अधिकारी लोकोंडे साहेब यांना महिन्यातून 2 वेळा व्हिजिट देतो, तरी पण ते म्हणतात राहू द्या. जर मग असं जर अन्याय होत असला तर याला आम्ही काय करायचं. आम्ही मी याच्याबद्दल ग्रामसेवकांना डिग्री दिला होता डिमांड ड्राफ्ट माहिती अधिकारात, त्यांनी डिमांड ड्राफ्ट घेऊन मला OC सुद्धा दिलेली नाही. सदर मला त्यांनी ही माहिती दिली आहे, पण ही सदर सर्व माहिती 7 कोटीत दिलेली आहे ती तुम्ही माहिती बघू शकता. आज मी तुम्हाला ती माहिती दाखवणार आहे. मी माहिती कोणची मागितली होती आणि त्यांनी मला माहिती कोणची दिलेली आहे. मी त्यांना 14 तारीख मागितलं होतं, त्यांनी रोजगार हमीचे जे शेतकऱ्यांचे मस्टर असतात ते बी त्यांनी कोरे फॉर्म मला दिलेले आहे. कशा प्रकारे दिलेले हे तुम्ही बघू शकता. हे बघा याच्यावर सह्या आहेत का, असे कोरे फॉर्म त्यांनी दिलेले आहे. शेतकऱ्यांनी हे फॉर्म भरून शासनाला सादर करून त्यांच्या मस्टरचे पैसे काढलेले आहेत, पण यांनी कोरे फॉर्म करून डुप्लिकेट दस्तऐवज करून मला यांनी माहिती अधिकारात दिलेले आहे. तरी यांच्यावर शासन निर्णयानुसार कारवाई होईल आणि जो भ्रष्टाचार झालेला आहे किंवा विकास कामं झालेले त्यांची चौकशी होऊन योग्य ते न्याय मिळावा. व प्लॅन प्लसच्यानुसार सन 2015-16 हे माझ्याकडे रेकॉर्ड आहे. प्लॅन प्लसचं 2016-17 2018-19 काँक्रिटीकरण गटार 2 लाख रुपये, रस्ता काँक्रिटीकरण 2 लाख रुपये, प्राथमिक शाळेत पेड ब्लॉक बसवणं 80,441 हे अशा प्रकारचे विविध शासनाच्या योजना त्यांच्यामार्फत दाखवत आहे. पण याच्यातलं प्रत्यक्षात आमच्या गावात 50% सुद्धा काम झालेलं नाही, एकही सुविधा नाही झाली. याच्याबद्दल की 50% काम झालेलं नाही, तरी माझी BDO साहेबांना CO साहेबांना एकच विनंती आहे, यांची योग्य प्रकारे चौकशी होऊन झालेल्या कामाची बिलं अंदाजपत्रकं घेऊन दोषी आढळल्यास योग्य ती कारवाई करावी ही नम्र विनंती. आणि जर महिन्याला आमची मासिक मीटिंग होत नाही, ग्रामसभा होत नाही, तर ग्रामसभा काय घेत नाही, कारण की यांना ग्रामसभा काय घेत नाही, यांना पाठीशी कोण घालतंय, जे लोक यांना पाठीशी घालताय त्यांच्यावर कडक कारवाई नियमाने ग्रामसभांनी घ्यायलाच पाहिजे. आतापर्यंत आमच्या गावात ग्रामसभा नाही झाली किंवा आमची महिन्याची मासिक मीटिंग नाही झाली. आणि मासिक मीटिंगलाही मला मी ग्रामपंचायत सदस्य असताना मला हे 2 ते 1.5 वर्षापासून अजेंडासुद्धा देत नाही मीटिंगचा. का देत नाही, कारण की मीटिंगचा हिशोब मागतो, तपासणी मागतो, रेकॉर्ड मागतो, म्हणून मला हेतू पुरस्कार टार्गेट केला जात आहे आणि हेतू पुरस्कार हे माझ्यापासून माहितीला पोहत आहे. कारण की मी एक गोसावी समाजाचा आहे, गोरगरिबातून माझी भिक्षुकी मागणं उदारनिर्वाह करतो मी. हे काय म्हणतात तू भिक्षा करू, तुला काय गरज आहे, हे माझ्यावर अशा प्रकारे दबाव आणून मला धमकी देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ह्यांनी आज प्रत्येक वेळेस आजी माझ्यावर दबाव धमकी आणण्याचं काम केलेलं आहे, तरी यांच्यापासून मला भीतीसुद्धा आहे. कारण की मी एकटा भिक्षा मागायला जातो कुठं ना कुठं. आज आमच्यावर भिक्षुकी प्रकारे वेगवेगळ्या अफवा घेऊन हल्ले होत आहे. अशा प्रकारचा हल्ला झाला तर सदर, ग्रामसेवक, सरपंच यांना जबाबदार राहणे द्यावे एवढीच माझी न्यूज चॅनलच्या माध्यमातून विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. लई माहिती दिली म्हणजे आमच्याबद्दल. आम्ही लई सांगितलं का आम्हाला गल्ल्याची करून द्या, नाल्या करून द्या. आम्हाला काहीच त्यांनी सुविधा दिली नाही. आणि आमची आमचं कसं आहे, जरा गोरगरिबाचं कुणी कानावर घेत नाही. आणि आम्ही सांगितलं लई प्रकारे सांगितलं, त्यांना कुणीच ऐकायला तयार नाही. 3-4 वेळा आम्ही गावात मीटिंग घ्यायचा प्रयत्न पण केला. आम्ही मीटिंगला पण गेलो होतो बाया समोर सगळ्या, पण त्यांनी मीटिंग घ्यायचा प्रयत्न केलाच नाही. आमच्या गरिबांना त्यांनी धमकी टाकली की तुम्ही गोसाई समाज असून तुम्हाला मीटिंग काय करायचं आणि तुम्हाला एवढं भाषण काय करायचं, असं आमच्यावरती दबाव टाकतात. आणि आम्ही गरिबांनी काय करायचं, म्हणजे सरकार नियमानं आमच्याकडे तर भरपूर तुम्ही देता आम्हाला सुविधा, पण आमच्या गावात एक पण सुविधा येत नाही. आता हे बघा गलोगली किती घाण आहे, किती घाणाळे पाणी येतात, किती येतात, मुलं रस्त्यावर जेवण करतात, अंगणामध्ये बसतात, त्यांच्या ताटांनी माशा मच्छर सगळं जातात, ही मुलं आजारी पडतात, हे दवाखान्यात जातात. आम्ही गरीब लोक म्हणजे हातमजुरी करून खाणारे आहे ते, आणि 150-150 रुपये वजन काम करतात. हे 150-150 रुपये आम्ही लहान मुलांना दवाखान्यात घालायचे का काय करायचं ह्याच्यामध्ये आमचं काय असं भागू शकत नाही. आणि ग्रामसेवक आम्ही जर तिथं सांगायला गेलो की आमची परिस्थिती अशी असे, आम्हाला फार त्रास सहन करणं पडतो, तुम्ही आमच्या कानावर घ्या, काहीतरी आमची सुविधा करा, ते आम्हाला एकदम धमकी टाकतात.
ते म्हणता की तुम्ही आम्हाला गरीबाला काय करायचं, आम्ही जे सांगतो ते तुम्ही ऐका आणि आम्ही सांगतो त्याचप्रमाणे तुम्ही वागा. आम्ही गरीब लोक असा अन्याय कुठपर्यंत सहन करायचं आहे? ग्रामपंचायतवाले काहीच पाहत आणि आम्हाला गडरी लाईट नी गल्या नी गुल्या संडाशी नी काहीच नी निस्ता अंधाऱ्यामध्ये राजा ढोरायवानी राहणार या गावामध्ये बजरगावामध्ये त्यांच्या गावामध्ये सगळ्या मोऱ्या चाऱ्या गल्या शिरमिरच्या करेल आहे. आम्हाला काहीच नाही दिलं लोकायला पाणी बी पाणी बी कळलं पाणी तुमचं पाणी गंध पडत पाणी प्यायला भेटत त्यानं सगळं पलाट बिमार आहे. पुरी बिलवाडी कधी एक घर असं सुना दिसणार नाही तुम्हाला की बो आजारी नाही म्हणून लहानपासून तर मोठ्यापासून सगळे आजारीच आहे. मी संदीप प्रभागर बोलतो राणार वजर बुद्रुक तालुका जामनेर जिल्हा जळगाव. आम्हाला काहीच सुविधा सुविधा काहीच नाही. आम्ही ग्रामपंचायतमध्ये जातो ते आम्हाला एकच सांगतात एखादे डाकला घेण्यासाठी गेले की लगेच ते घरपट्टी व पानपट्टी मागतात. काहीच सुविधा नाही. गेल्यावर लगेच ते आम्हाला काय म्हणतात मीटिंगमध्ये ते ग्रामसभा आले की लगेच ते म्हणेल लाईट लाईट गेली लाईट लाईट आम्ही लाईटचे दोन चार दार वेळाच बोलले त्यांनी तर ग्राम चौक म्हणतो देता देता आज 2 वर्ष झाले लाईटांना अजून लाईट लावले नाही त्यांनी. अंधारात रावरवाडी आमचे पूर्वी बिमार पडले ग्राम चौकाला 2 दार बोललो मी की आमच्या आधी काहीतरी खडंग किंवा काही टाकून द्या या गाडारी पाहून सन ग्राम चौक जा येता घरी पण लगेच चालले जातात त्या आठवण हाव म्हणून देता चालले जातात आमचे ही काम करताना असं कारण का असेल त्यांचं ते एकच म्हणतात की आम्हाला घरपट्टी व पानपट्टी द्या आणि 8-8 दिवसांनी पाणी सोडतं ती विहिरीतलं जर पाणी बघितलं तुम्ही ना 1 दिवस पावर टाकितली नाही त्यांनी ते काहून पेतानी त्या पाण्यात त्या अजूनपर्यंत बी ते पाणी पितात नाही आणि 8-8 दिवसानंतर नळ सोडतात. आता पाणी कमी का ते विहिरीले पुन्हा भेटू तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.